आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची न्याय तसेच सामाजिक व्यवस्था माहीतच आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या दोन्ही बाबी पाहत असताना जात धर्म पंथ हे असं कधी बघितलंच नाही। छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वभावातील दोन वेगवेगळ्या पैलूंचे दर्शन आपणास दोन पत्रांच्या माध्यमातून आता आम्ही करून देणार आहोत। ह्यातले पहिले पत्र 8 सप्टेंबर 1671 आहे। ह्या पत्रातील मजकुराचा सामान्यपणे अर्थ पुढीलप्रमाणे आहे। बापूजी नलावडे यांच्या मुलाने एका ब्राह्मण सबनीसावर तलवार चालवली, सदर घटनेत ब्राह्मण सबनीस वाचला, नंतर त्याने काही वेळाने घाबरून जाऊन स्वतःच्याच पोटात स्वतःहून सुरी खुपसून स्वतःचाच जीव घेतला। झालेली सदर घटना प्रभानवळीच्या सुभेदाराने शिवाजी महाराजांस कळवली नाही, त्यामुळे महाराजांनी प्रभानवळीच्या सुभेदार तुकाराम ह्यास ताकीद देणारे पत्र लिहिले। मराठा असून ब्राह्मणावर तलवार चालवली, त्याची शिक्षा त्याने स्वतःहून घेतली। हे प्रकरण होऊन गेले तरी बापूजी नलावडा व त्यांचे साथीदार कोंडाजी चांद्रा आणि संताजी जामदार त्या ब्राह्मण सबनीसास दमदाटी करून धमकावत होते। महाराजांस ह्या घटना कळल्या असून ब्राह्मण सबनीसाची भेट घेणे जरुरी असता तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात। कोणाचाही मुलाहिजा न बाळगता योग्य कारवाई करण्याची ताकीद शिवाजी महाराज प्रभानवळीच्या सुभेदारास ह्या पत्रातून देत आहेत। ह्यातूनच शिवाजी महाराजांच्या स्वभावातील पहिला पैलू आपल्यास समजून येतो। तत्कालीन समाजातील रूढी व्यवस्थेप्रमाणे ब्राह्मण हत्या करणे किंवा त्यांच्यावर वार करणे म्हणजे पाप असल्याचे शिवाजी महाराज मानत होते, असे आपणास या पत्राद्वारे दिसून येते। तसेच शिवाजी महाराजांनी जेव्हा पद्मदुर्ग किल्ल्याचे बांधकाम हाती घेतले तेव्हा जंजिरीकर सिद्धी समुद्रातून हमले करून भयानक त्रास देत होते, तेव्हाच प्रभानवळीचा सुभेदार जिवाजी विनायक याने पद्मदुर्गवर रसद वेळेवर पोहोचवली नाही, आपल्या जबाबदारीत कुचराई केली। तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ताकिदीचे पत्र सुभेदार जिवाजी विनायक यास धाडले होते, त्यातीलच मजकूर आपण आज पाहणार आहोत। सदर घडामोड 1675 आहे। समोर पत्रातील तपशील पुढीलप्रमाणे आहे। जंजिऱ्याच्या सिद्धीस सह देण्यासाठी जंजिरा किल्ल्याच्या वायव्येस सुमारे 5 किलोमीटर अंतरावर समुद्रात खोलवर असलेल्या कांसा नावाच्या लहानशा बेटावर पद्मदुर्ग किल्ला बांधण्याचे काम शिवाजी महाराजांच्या आज्ञेने चालू होते। जंजिऱ्याच्या सिद्धीकडून हल्ले होत होते, त्यामुळे या कामात सतत अडथळा येत असे। अशा युद्धजन्य परिस्थितीत दर्या सारंग आणि दौलत खान ह्या आरमाराच्या सरदारांशी शत्रूची लढत सतत चालू ठेवून ते लोक कामावर लक्ष ठेवून होते। प्रभानवळीचा सुभेदार जिवाजी विनायक ह्याला ह्या मोहिमेसाठी रसद दाणागोटा आणि पैशाची पुरवठा करण्याची जबाबदारी दिली होती, पण तो ह्या कामामध्ये कुचराई करून पुरवठा वेळेनुसार करत नव्हता। त्याबद्दलची तक्रार दर्या सारंगांनी शिवाजी महाराजांकडे केली। महाराजांनी प्रभानवळीच्या सुभेदारास कामातील हलगर्जीपणावर संतापून कडक शब्दात ताकीद देणारे पत्र लिहिले। शिवाजी महाराजांनी सदर पत्राद्वारे प्रभानवळीचा सुभेदार जिवाजी विनायक यास सक्त ताकीद देत यापुढे तुमच्याकडून कामात अशी हलगर्जी झाल्यास तुमचा मुलाहिजा न करता तुम्हास योग्य शासन केले जाईल अशी उघडपणे धमकीच सुभेदारासारख्या जबाबदारीच्या अधिकाऱ्याला दिलेली आहे। तुमच्या कामातील हलगर्जीपणामुळे आम्ही तुमच्यावर खुश होऊ असे वाटते काय, असे त्यांनी स्पष्टपणे पत्रातून विचारले। पद्मदुर्ग किल्ला बांधण्याचे कामात पाणी धान्य दाणागोटा इतर रसदेची मदत तुमच्याकडनं अपेक्षित होती, परंतु तुम्ही मदत केली नाही, त्यामुळे अवघे मराठा आरमार खोळंबले आहे। सिद्धीने तुम्हास लाज दिली असेल त्यामुळे तुम्हाला अशी दुर्बुद्धी झाली, तरी त्यापुढे अशी तक्रार आल्यास तुमची गय केली जाणार नाही। ब्राह्मण असलात तरी तुमचा मुलाहिजा बाळगला जाणार नाही। अशा अर्थाचे हे सुंदर राज्यकारभाराचा आदर्श नमुना असलेले हे पत्र आहे। ह्याचा संदर्भ दिनांक 18 जानेवारी 1675 लिहिलेले असा मराठा दफ्तरात सापडतो। हा संदर्भ आम्ही शिवकालीन पत्रसार संग्रह खंड 2 पत्रक्रमांक 1718 येथून घेतला आहे। ह्या पत्रातून शिवाजी महाराजांच्या स्वभावातला दुसरा पैलू दिसून येतो। तत्कालीन समजुतीप्रमाणे
हिंदू समाजात ब्राह्मणास मान दिला जात असे. शिवाजी महाराज तत्कालीन रूढी मानणारे असले तरी स्वराज्याच्या कामात हलगर्जीपणा शिवाजी महाराजांना खपत नव्हता. त्यामुळे अशा कामचुकार व्यक्तीच्या पदाचा व जातीचा विचार न करता महाराज त्याशी अशी कडक शब्दात कान उघडणी करत होते हे समजून येते. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वभावाचे हे दोन अनोखे पैलू तुमच्यासमोर आम्ही मांडले. हे आपल्याला आवडल्यास लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राइब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.